जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर हे 1 महिन्याच्या IAS ट्रेनिंगसाठी मसुरीला जाणार आहेत। त्यांचा पदभार अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे यांनी घेतला। मसुरी येथील लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासन अकादमीमध्ये दिनांक 8 मे ते 2 जून या कालावधीत चौथ्या टप्प्यातील प्रशिक्षण दिलं जाणार आहे। या प्रशिक्षणासाठी देशभरातील IAS अधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे। महाराष्ट्रातून 18 IAS अधिकारी या प्रशिक्षणात सहभागी होणार आहेत। काही दिवसांपूर्वी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी हे 2 वेळा मसुरी इथं IAS प्रशिक्षणासाठी गेले होते। जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांना 20 जानेवारी रोजी सोलापूर जिल्ह्यामध्ये 3 वर्षे पूर्ण झाली, त्यामुळे त्यांची बदली होईल अशी वारंवार चर्चा ऐकण्यास मिळत होती। परंतु पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांच्या कामकाजाची ट्युनिंग चांगली असल्यानं जिल्हाधिकाऱ्यांना आणखी काही महिने मुदतवाढ मिळाल्याची शक्यता आहे। अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे यांनी 18 नोव्हेंबर 2022 रोजी पदभार घेतला होता। 6 महिन्यातच त्यांच्याकडे जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार आला। ते लकी ठरल्याचं बोललं जातं। यापूर्वी तुषार ठोंबरे यांनी सोलापूर जिल्ह्यात 4 वर्षे कामकाज केलं, त्यामुळे त्यांना सोलापूर जिल्ह्यातील प्रशासकीय कामाचा चांगला अनुभव आहे।